राम आहे, ज्याच्या जीवनामध्ये राम आहे अशांचं जीवन हे धन्य होतं, अशांचं जीवन हे अर्थपूर्ण होतं, अशांचं जीवन हे यशस्वी होतं. पण आजचं युग काय आहे? कलियुग आहे. आत्ताच मी तुम्हाला म्हटलं हे कलियुग आहे आणि सोबत ते विज्ञान युग सुद्धा आहे. पहा, विज्ञानाने किती प्रगती केली. आपण चंद्रावर पोहोचलो, अंतराळवीर झालो, चंद्रावर पोहोचलो, अंतराळवीर झालो, पण स्वतःच्या अंतःकरणामध्ये डोकावून पाहण्यासाठी आज आपल्याला वेळ नाही. सकाळी उठलं, घाईघाईने काम आवरले, मग कोणाची शाळा, कोणाचं कॉलेज, कोणाला घरकाम, कोणाला जॉब, कोणाला ऑफिस, कोणाला आपापली कामं, मग मोबाईल आहे, इंटरनेट आहे, पळापळ आहे, अभ्यास आहे, क्लास आहे, टीव्ही आहे आणि नंतर उशिरा झोपणं आहे. अशा सगळ्या हरीबरी करी या चक्रामध्ये असलेलं आपलं जीवन हे अडकून पडलेलं आहे. म्हणजे आज विज्ञानाचं युग आहे. माणूस संशोधना करता करता थेट चंद्रावर जाऊन पोहोचला, पण स्वतःच्या अंतःकरणामध्ये तो डोकावून पाहू शकला नाही. स्वतःच्या अंतःकरणामध्ये आज प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आज आपल्याला कुठेतरी भीतीचं वातावरण आहे, कुठेतरी दुःखाचा हुंकार आहे, कुठेतरी वेदनांचं काहीतरी घुसमट झाल्याची अवस्था आज निर्माण झालेली आहे. तर या अंतःकरणामध्ये राम प्रस्थापित केला तर या कुटुंबामध्ये शांती मिळेल, समाधान मिळेल, आनंद मिळेल. म्हणजे आपण खूप मोठं संशोधन केलं, चंद्रावर जाऊन पोहोचलो, पण स्वतःच्या अंतःकरणामध्ये डोकावून पाहू शकलो नाही. आज विज्ञानाचं युग आहे, खूप शोध लागले. आता मोबाईल आलाय, इंटरनेट आलाय, ईमेल आलाय, एका क्षणभरामध्ये आपण अमेरिकेत जाऊन पाहू शकतो. आता स्काईप आलाय, आपल्या परदेशी असणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना आपण स्काईपवर थेट बघू शकतो, बोलू शकतो आणि भावनांचं आदान प्रदान करू शकतो. म्हणजे या सगळ्या प्रसार माध्यमातून दोन देश एकत्र आलेले आहेत, दोन राज्य जवळ आलेले आहेत आणि दोन जिल्हे अगदी जवळ जवळ आलेले आहेत. परंतु माणसाचा माणूसपण, ज्याला आपण म्हणतो माणसामधलं माणूसपण लोप चाललेलं आहे काय, लोप पावत आहे की काय, अशी शंका आज निर्माण झालेली आहे. म्हणून बहिणाबाईंनी म्हटलं होतं की अरे माणसा माणसा तू कधी होणार माणूस, अरे माणसा माणसा तू कधी होणार माणूस. बघा, आजच्या समाजामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे, समाज मन विस्कळीत झालेला आहे आणि आपण सगळेजण शांती शोधत आहोत, आनंद शोधत आहोत. आणि ते शोधताना आपण सगळीकडे हिंडतोय, पाहतोय, धावतोय, पाहतोय, पण आपल्याला आनंद आणि शांतता कुठे गवसत नाहीये. ती कुठे गवसणार आहे की जेव्हा आपण रामाचं चिंतन करू, जेव्हा आपण आपला राम जागा करू, जेव्हा आपल्या जगण्यामधला राम आपण शोधू, तेव्हा प्रत्येकाला शांती मिळणार आहे, समाधान मिळणार आहे, आनंद मिळणार आहे. आजच्या समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत. मी म्हटलं की घराघरातून आज रावण आपल्याला दिसत आहे की हर घर में रावण बैठा, आज हर घर में रावण बैठा, इतने राम कहां से लावू. म्हणजे रावणाचा वध केला रामाने आणि सत्याचा विजय झाला, सुसंस्कृतपणाचा विजय झाला, सज्जन वृत्तीचा विजय झाला. पण आज घराघरातून आपल्याला रावण दिसतात आहे. म्हणजे इतके राम आपल्याला तयार करावे लागणार आहेत आणि प्रत्येक घरामध्ये कमीत कमी एक राम तरी तयार करण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली तर खरं आज आपण खऱ्या अर्थाने रामनवमी साजरी केली असं आपल्याला म्हणता येणार आहे. मग रावण किती आहेत? भ्रष्टाचार हे रावण आहे, अनाचार रावण आहे, दुराचार रावण आहे, वाईट प्रवृत्ती रावण आहे आणि स्त्री भ्रूण हत्या करणं,
किंवा कुठलीही हत्या करणं हे सुद्धा एक रावणाचंच रूप आहे. मग या रावणाला कशा पद्धतीने आपल्याला हद्दपार करता येईल, या रावणाचा कसा आपल्याला नायनाट करता येईल, त्याचं विचार मंथन आज आपण इथे करणार आहोत. स्त्री भ्रूण हत्या आणि मुलगी का पाहिजे या संदर्भात संस्थेच्या वतीने आज ठराव मांडलेला आहे. तो सर्वांमध्ये ताईंच्या उपस्थितीत मंजूर करण्यात येईल. ठरावाचं वाचन करतोय. आपल्या समाजामध्ये रामराज्य यावे, आदर्श समाजाची निर्मिती व्हावी, देशात जगात आनंद, शांतता, समृद्धी नांदावी असं प्रत्येकाला वाटते. पण त्यासाठी कोणी प्रयत्न करते का? समाजामध्ये त्याबाबत उदासीनता दिसून येते. समाज मन अशा कारणांमुळे उद्ध्वस्त होऊ पाहत आहे. प्रमुख कारण आहे स्त्रीभ्रूण हत्या. ही स्त्रीभ्रूण हत्या कायमची थांबली पाहिजे, म्हणजे प्रत्येक स्त्री सुरक्षित होण्यास मदत होईल. म्हणून यंदाच्या रामनवमी उत्सवानिमित्त आम्ही या स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीच्या प्रेरणेच्या हरिभक्तपरायण डॉक्टर सुधाताई कांक्रिया यांना निमंत्रित केलेला असून त्यांनी 11 कलमी कार्यक्रम समजावून सांगितला व त्यांच्याच उपस्थित आम्ही हा ठराव घेत आहोत. आम्ही आमच्या संस्थेच्या व इथे बसलेल्या सर्व भाविकांच्या संमतीने तसेच सर्व कुटुंबियांच्या संमतीने एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही आणि त्यांचे आम्ही पुरेपूर खबरदारी घेऊ. प्रत्येक बालिकेच्या जन्माचा उत्सव आम्ही साजरा करू. त्यासाठी ताईंनी समजून सांगितलेली 1 रुपयाची जादू योजना ही आम्ही सर्वजण राबवू असा ठराव सर्वांच्या मतीने सादर करत आहोत. त्यासाठी सूचक म्हणून आमच्या संस्थेचे वनवासी विद्यार्थी वसतिगृह समितीचे अध्यक्ष मान्य रमेशजी देवी चंचोपडा व अनुमोदक म्हणून मी नरेंद्र मदनलाल चांडक यांना विनंती करतो की त्यांनी या ठरावाचं अनुमोदन करावे. डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी आजच्या या पवित्र रामनवमीच्या दिवसाच्या निमित्ताने एक चांगला संदेश घेऊन आपल्या समोर आले आणि आपली जागृती केली आहे. आणि असा कार्यक्रम ते गेल्या 27 वर्षापासून करत आहोत. म्हणजे ही जागृती जर 27 वर्षापूर्वी आली असती तर कदाचित सुधाताई कांकरिया यांना या विषयावर आज बोलावं लागलं नसतं. पण उशीर का होईना आपण सगळे जागृत झालो आणि ह्या ठरावास मी सूचना मानतो की सर्वांनी याचा अंमल करावा आणि याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करून ही सगळी स्त्री भ्रूण हत्या थांबवली पाहिजे असं आपण आज व्रत धारण करूया. माझे मित्र श्री रमेश चोपडा यांनी जी सूचना आणली त्याला सर्वांच्या तर्फे मी अनुमोदन देत आहे. सुधाताई कांकरे यांच्या उपस्थितीत उजवा हात पुढे आहे, डोळे अलगद मिटलेले आहेत आणि बंद डोळ्यांसमोर श्रीरामांचं चित्र आपण घेतलेलं आहे. बंद डोळ्यासमोर श्रीरामाचा जन्म आपण पाहणार आहोत आणि माझ्या पाठीमागे ही शपथ, ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी, स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. स्त्री एक महान शक्ती आहे, स्त्री एक महान शक्ती आहे, ती अनंत काळची माता आहे, ती अनंत काळची माता आहे. मुलगा वंशाचा दिवा असेल तर, मुलगा वंशाचा दिवा असेल तर, मुलगी वंशाची पणती आहे, मुलगी वंशाची पंथी आहे. तिचा आदर सन्मान
मनापासून करणे हे माझे कर्तव्य आहे. मी हुंडा देणार नाही. मी हुंडा घेणार नाही. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही. करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन. त्याविषयी जनजागृती करेन. अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचा आहे. भारत माता की वंदे मातरम.